Hello student, let us see another question, that is explain the various types of report. In the previous lecture, we have seen a question, what is report, explain its significance and define business report and state its advantages. Now, question number 2, explain the various types of report. रिपोर्टचे जे वेगवेगळे प्रकार आहेत ते आपल्याला एक्सप्लेन करायचे आहेत. तर बघा, देर आर 3 इम्पॉर्टंट टाइप्स ऑफ रिपोर्ट्स. महत्त्वाचे 3 प्रकारचे रिपोर्ट्स असतात. नंबर 1 इज ऑन द बेसिस ऑफ ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर. पहिला जो प्रकार आहे रिपोर्टचा, तर ऑर्गनायझेशनच्या रचनेवरती आधारित, म्हणजे जी काही एखादी ऑर्गनायझेशन आहे, संघटना आहे, तर त्याच्या रचनेवर आधारित जे रिपोर्ट असतात तर त्याचा समावेश ऑन द बेसिस ऑफ ऑर्गनायझेशन स्ट्रक्चरमध्ये येतो. सेकंड आहे ऑन द बेसिस ऑफ नंबर ऑफ पर्सन्स इंटरेस्टेड विथ द ड्राफ्टिंग ऑफ रिपोर्ट्स. त्याचबरोबर ती सेकंड जो काइंड आहे रिपोर्टचा किंवा टाइप्स जो आहे प्रकार, तर नंबर ऑफ पर्सन्स इंटरेस्टेड विथ द ड्राफ्टिंग ऑफ रिपोर्ट्स. रिपोर्टचं जे काही ड्राफ्टिंग असतं आणि त्याच्या रिलेटेड नंबर ऑफ पर्सन्सचं जे रिपोर्टच्या रिलेटेड ड्राफ्टिंग असतं, तर तो आहे सेकंड काइंड. आणि नंबर 3 आहे ऑन द बेसिस ऑफ द नेचर ऑफ रिपोर्ट्स. रिपोर्टचं स्वरूप कसं आहे, नेचर कसं आहे, त्याच्यावर डिपेंड काही रिपोर्ट असतात, तर त्याला ऑन द बेसिस ऑफ द नेचर ऑफ रिपोर्ट्स असं म्हणतात. तर बघा, फर्स्ट काइंड आहे ऑन द बेसिस ऑफ ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर. तर याच्यामध्ये कुठल्या घटकांचा समावेश होतो, तर बघा, ऑर्गनायझेशनच्या संघटनेच्या रचनेवर आधारित जे रिपोर्ट असतात तर ते फॉर्मल रिपोर्ट असतात. इट इज प्रिपेअर्ड इन अ प्रिस्क्राईब्ड फॉर्म. तर हे जे रिपोर्ट असतात तर ते एक प्रिस्क्राईब फॉर्ममध्ये ते बनवलेले असतात. प्रेझेंटेड अकॉर्डिंग टू अन एस्टॅब्लिश प्रोसेजर टू द प्रिस्क्राईब्ड ॲथॉरिटी. एखादी जी काही ऑर्गनायझेशनमध्ये जे काही ॲथॉरिटी नेमून दिलेली असते आणि त्या ॲथॉरिटीसाठी हे जे एक जी प्रक्रिया असते कामाची, काम करण्याची, तर त्यांच्यासाठी हे रिपोर्ट काय केलेले असतात बघा, बनवलेले असतात. म्हणजे थोडक्यात एखाद्या संघटनेमध्ये, कंपनीमध्ये जे काही कार्य करणारे लोक आहेत, तर त्यांच्या नियोजनासाठी जे रिपोर्ट बनवलेले असतात तर तेच फॉर्मल रिपोर्ट असं आपण त्याला म्हणतो. नाऊ पॉइंट नंबर सेकंड, this formal report is again divided into two his statutory report and non-statutory report. आता त्या फॉर्मल रिपोर्टचे पण 2 प्रकारामध्ये विभागणी केलेली आहे बघा. तर नंबर 1 इज आहे स्टॅच्युटरी रिपोर्ट आणि अनदर इज नॉन स्टॅच्युटरी रिपोर्ट. स्टॅच्युटरी रिपोर्ट म्हणजे काय, रिलेटेड टू लॉ, त्याला वैधानिक रिपोर्ट असंही म्हणतात, किंवा कायद्याला अनुसरून जे रिपोर्ट असतात तर त्याला स्टॅच्युटरी रिपोर्ट असं म्हणतात. आणि कायद्याच्या व्यतिरिक्त जे रिपोर्ट असतात तर त्याला नॉन स्टॅच्युटरी रिपोर्ट असं म्हणतात. तर बघा, नंबर 1 स्टॅच्युटरी रिपोर्ट. इट इज अ रिपोर्ट विच इज रिक्वायर्ड टू प्रेझेंट अकॉर्डिंग टू द स्टॅच्यू ऑर लॉ. म्हणजे हे जे रिपोर्ट असतात तर अकॉर्डिंग टू द स्टॅच्यू ऑर लॉ म्हणजे कायद्याला धरून ते असतात, किंवा वकिलाच्या रिलेटेड, कायद्याच्या रिलेटेड, कायदेशीर अशा प्रकारचे ते रिपोर्ट असतात. सेकंड, according to the Companies Act 2013, this report is required to be filed with the register of companies. तर बघा, जे कंपनीसाठी कायदा बनवला गेलेला आहे, कंपनीज ऍक्ट असं आपण त्याला म्हणतो, 2013 मध्ये, तर त्यामध्ये हे जे रिपोर्ट असतात तर त्याला काय गरजेचं असतं, टू बी फिल्ड विथ द रजिस्टर ऑफ कंपनीज. म्हणजे अशा प्रकारचे जे रिपोर्ट असतात स्टॅच्युटरी रिपोर्ट, तर हे काय केलेले असतात, कंपनीमध्ये जे काही रजिस्टर असतं तर त्या रजिस्टरमध्ये हे रिपोर्ट लावून ठेवलेले असतात. म्हणजे कंपनीच्या भविष्यासाठी किंवा कंपनीच्या माहितीसाठी. तर कंपनी ऍक्ट जो 2013 मध्ये बनवला त्याच्यानुसार कंपनीमध्ये वेगवेगळे रिपोर्ट हे काय केले जातात, तर जमून ठेवले जातात. नेक्स्ट आहे नॉन स्टॅच्युटरी रिपोर्ट, म्हणजे नॉट रिलेटेड टू लॉ, कायद्याला धरून हे रिपोर्ट असतात. त्याच्यामध्ये कोणते घटक येतात बघा, रिपोर्ट ऑफ डायरेक्टर्स टू शेअर होल्डर्स. म्हणजे जे काही डायरेक्टर्स असतात आणि शेअर होल्डर्स असतात तर यांच्या रिलेटेड रिपोर्टचा समावेश नॉन स्टॅच्युटरी रिपोर्टमध्ये येतो. डायरेक्टर्स सबमिट दिस रिपोर्ट टू शेअर होल्डर्स ऑफ द कंपनी इन द ॲन्युअल जनरल मीटिंग. मग कंपनीमध्ये जे काही डायरेक्टर असतात तर ते काय करतात,
त्यांनी बनवलेले रिपोर्ट जे आहेत, कंपनीमधले जे काही भागधारक आहेत, शेअर होल्डर्स आहेत, तर त्यांच्याकडे ते जनरल मीटिंगच्या वेळेस काय केले जातात, सबमिट केले जातात. तर त्याला आपण नॉन स्टॅच्युरी रिपोर्ट असं म्हणतो. सेकंड आहे रिपोर्ट ऑफ कमिटी ऑफ डायरेक्टर्स. कंपनीमध्ये जे काही डायरेक्टर्स असतात, त्यांची जी कमिटी असती, त्यांनी बनवलेले जे रिपोर्ट असतात, तर त्याचा समावेश या गोष्टीमध्ये होतं. द बोर्ड ऑफ डायरेक्टर्स युज्युअली अपॉइंट स्टँडिंग कमिटी ऑफ 2 to 3 डायरेक्टर्स टू हेल्प द बोर्ड. तर बघा, कुठल्याही कंपनीमध्ये काय केलेलं असतं, कंपनीच्या पोझिशनसाठी किंवा कंपनीचा कारभार चांगला चालावा म्हणून 2 ते 3 डायरेक्टर लोक एकत्र केलेले असतात आणि ते सगळ्या कामाचं नियोजन करतात. इट फॅसिलिटेट्स टू कॅरी ऑन द बोर्ड्स टास्क इफिशियंटली. आणि मग हे 2 कार्यकारी अधिकारी काय करतात, की त्या रिपोर्टच्या माध्यमातून कंपनीचं जे काही कार्यभार आहे, इफिशियंट कार्यभार, कार्यक्षम अशा प्रकारचं कार्य करण्यासाठी हे 2-3 अधिकारी रिपोर्टचा वापर काय करत असतात. तर त्याचा समावेश रिपोर्ट ऑफ कमिटीज टू डायरेक्टर्स मध्ये येतो. नेक्स्ट वन इज नंबर 3, रिपोर्ट्स ऑफ स्पेशल कमिटीज ऑफ डायरेक्टर्स. The special committee of directors are appointed for looking into the special matter. म्हणजे कंपनीमध्ये वेगवेगळे डायरेक्टर्स असतात बघा, तर त्याच्यामध्ये स्पेशल कमिटीचे मध्ये असणारे काही डायरेक्टर असतात. तर हे काय काम करत असतात, काही स्पेशल इश्यू असतील किंवा खूप इम्पॉर्टंट अशा प्रकारचे कंपनीमध्ये असणारे सेक्शन असतील, फक्त त्यावर स्टडी करण्याचं काम हे स्पेशल कमिटी ऑफ डायरेक्टर करत असतात आणि त्यांनाही नॉन स्टॅच्युरी रिपोर्टचा वापर होत असतो. नेक्स्ट आहे रिपोर्ट ऑफ इंडिव्हिज्युअल ऑफिसर्स. म्हणजे काही इंडिव्हिज्युअल ऑफिसर्स आहेत, वैयक्तिक अशा प्रकारचे जे ऑफिसर्स आहेत, तर ते सुद्धा काय करत असतात, तर हे रिपोर्टचा वापर ते कंपनीसाठी करत असतात. तर बघा, द एक्झिक्युटिव्ह इन चार्ज ऑफ व्हेरियस डिपार्टमेंट्स ऑफ कंपनी सबमिट अ पिरियडिकल रिपोर्ट्स ऑन द ऍक्टिव्हिटीज टू द बोर्ड. एक्झिक्युटिव्ह म्हणजे काय, कार्यकारी अधिकारी. व्हेरियस डिपार्टमेंट ऑफ कंपनीमध्ये असणारे वेगवेगळे कार्यकारी अधिकारी काय करतात, की त्यांचे जे काही रिपोर्ट्स आहेत पिरियडिकल, म्हणजे 15 दिवसाला, महिन्याला प्रसिद्ध होणारे, तर बोर्डकडे, कंपनीचं जे काही बोर्ड असतं किंवा मेन पर्सन असतात, तर त्यांना तो रिपोर्ट त्यांना द्यावा लागतो. नेक्स्ट आहे फायनान्शियल रिपोर्ट. आणि हे फायनान्शियल रिपोर्ट जे असतात, तर ते पण नॉन स्टॅच्युरी रिपोर्ट्समध्ये येतात. सच रिपोर्ट्स आर प्रिपेअर्ड बाय द हेड ऑफ फायनान्स डिपार्टमेंट. तर बघा, फायनान्स रिपोर्ट हे नक्कीच कोण बनवणार आहे, की जे फायनान्स सेक्शन आहे कंपनीमधलं, तर तेच ते बनवत असतात. दिस कंटेन्स द फायनान्शियल स्ट्रक्चर, द इफेक्टिव्हनेस ऑफ द यूज ऑफ कॅपिटल अँड रेकग्नायझेशन कॅपिटल रिसोर्सेस. मग ह्या रिपोर्टमध्ये कशाचा हिशोब केलेला असतो, जे फायनान्शियल आर्थिक व्यवहाराचा हिशोब त्याच्यामध्ये असतो. इफेक्टिव्हनेस ऑफ द यूज ऑफ कॅपिटल, जे भांडवल त्या कंपनीनं क्रिएट केलेलं आहे त्याचा योग्य वापर कसा करायचा, आणि कॅपिटल जे आहे त्याचं पुन्हा रिसोर्सेस, त्या कॅपिटलच्या माध्यमातून अजून परत कसं नवीन उत्पादनाची निर्मिती करायची, तर हे काम करण्यासाठी फायनान्शियल रिपोर्ट हे बनवलेले असतात. नेक्स्ट आहे रिपोर्ट्स ऑफ द कंपनी सेक्रेटरी. कंपनीचे जे काही सेक्रेटरी असतात, त्यांनाही त्यांच्या लेवलवरती काही रिपोर्ट बनवावे लागतात, तर ते रिपोर्ट सुद्धा नॉन स्टॅच्युरी रिपोर्ट्समध्ये येतात. द सेक्रेटरी, who is the principal officer of a company, frequently gives reports on various business issues. तर कंपनीच्या सेक्रेटरीला सुद्धा व्हेरियस बिझनेस इश्यूजवरती रिपोर्ट हे सादर करावे लागतात. नेक्स्ट आहे रिपोर्ट्स ऑफ मीटिंग्स. द सेक्रेटरी प्रिपेअर्स रिपोर्ट्स ऑन द प्रोसिडिंग्स ऑफ मीटिंग फॉर द मेंबर्स, फिलिंग सेक्शन, पब्लिकेशन एक्सेट्रा. म्हणजेच काय बघा, तर कंपनीचे जे काही सेक्रेटरी असतात, सचिव असतात, तर ते रिपोर्ट बनवत असतात. कशासाठी? की सगळ्या मीटिंगमध्ये सगळ्यांना कंपनीबद्दल माहिती व्हावी. त्याचबरोबर ती पब्लिकेशन जर करायचं असेल कंपनीचं वगैरे, कंपनीच्या कार्याचं, तर त्याच्यासाठी रिपोर्ट हे बनवलेले असतात. तर अशा प्रकारे ह्या 7 गोष्टींचा समावेश नॉन स्टॅच्युरी रिपोर्ट्समध्ये येतो. तर बघा, म्हणजे तुम्ही पूर्ण पॉईंटचा अभ्यास करायचा आहे, परंतु परीक्षेत प्रश्न किती मार्काला विचारला जातोय, त्याच्यावरती तुम्हाला तेवढेच पॉईंट एक्झाममध्ये लिहायचे आहेत. त्यानंतर बघा, नेक्स्ट काइंड इज इन्फॉर्मल रिपोर्ट.
तर दुसरा जो प्रकार आहे तर तो कोणता आहे? पहिला प्रकार आपण पाहिलाय फॉर्मल रिपोर्ट. फॉर्मल रिपोर्टमध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत, स्टॅच्युरी रिपोर्ट आणि अनादर आहे नॉन स्टॅच्युरी रिपोर्ट. त्याच्यामध्ये सुद्धा 7 भाग आपण पाहिलेले आहेत, 7 पॉईंट. त्यानंतर बघा इनफॉर्मल रिपोर्ट्स. दिस इज युजली फॉर्म पर्सन टू पर्सन इन द फॉर्म ऑफ अ कम्युनिकेशन. इनफॉर्मल म्हणजे काय की ज्याच्यामध्ये जास्त औपचारिकता नसते असे रिपोर्ट, आणि हे रिपोर्ट हे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे जाण्यासाठी तयार केलेले असतात. तर बघा, ऑन द बेसिस ऑफ द नंबर ऑफ पर्सन्स इंटरेस्टेड विथ द ड्राफ्टिंग ऑफ रिपोर्ट्स. तर याच्यामध्ये ऑन द बेसिस ऑफ द नंबर ऑफ पर्सन्स इंटरेस्टेड विथ द ड्राफ्टिंग ऑफ द रिपोर्ट्स, म्हणजे जे काही कंपनीमध्ये जे काही वर्कर वगैरे आहेत किंवा जे काही सगळे पीपल आहेत, तर त्या पर्सनला इंटरेस्ट करण्यासाठी हे रिपोर्ट जे आहे तर ते बनवलेले असतात. तर त्याच्यामध्ये पण रिपोर्ट्स ऑफ इंडिव्हिज्युअल्स आणि रिपोर्ट्स बाय कमिटीज हे दोन प्रकार येतात. तर बघा, द रिपोर्ट सबमिटेड बाय द हेड ऑफ द डिपार्टमेंट, ऑडिटर्स, कंपनी सेक्रेटरी अँड सॉलिसिटर कम्स अंडर दिस स्ट्रॅटेजी. तर रिपोर्ट्स ऑफ इंडिव्हिज्युअल मध्ये कोण कोण येतं? द रिपोर्ट सबमिटेड बाय द हेड ऑफ द डिपार्टमेंट. कंपनीमध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट असतात, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे वेगवेगळे हेड असतात, आणि वेगवेगळ्या हेडनी जे रिपोर्ट दिलेले असतात त्याचा समावेश इंडिव्हिज्युअलमध्ये येतो. ऑडिटर्स. ऑडिटर्स म्हणजे काय? कंपनीचा हिशोब ठेवणारे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे जे हेड असतात, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे हिशोब ठेवणारे जे ऑडिटर्स असतात, त्याचाही रिपोर्ट इंडिव्हिज्युअलमध्ये येतो. कंपनी सेक्रेटरी. कंपनीचे सेक्रेटरी असतील, अँड सॉलिसिटर कम्स अंडर दिस कॅटेगरी. किंवा कंपनीमध्ये कंपनीच्या वर्कच्या रिलेटेड काही सॉलिसिटर म्हणजे वकील वगैरे असतील, तर त्यांचं जे रिपोर्ट दिलेले असतात तर त्या प्रत्येक रिपोर्टचा वापर हा रिपोर्ट्स ऑफ इंडिव्हिज्युअलमध्ये येतो. नेक्स्ट वन आहे रिपोर्ट्स बाय कमिटीज. इनफॉर्मल रिपोर्टमध्ये सेकंड काइंड आहे रिपोर्ट्स बाय कमिटीज. हे सब्जेक्ट इज इम्पॉर्टंट अँड रिक्वायर्स मोर दॅन वन पर्सन, देन कमिटीज आर फॉर्म अँड दे स्टडी द प्रॉब्लेम एरिया. तर बघा, कंपनीमध्ये जर वेगवेगळ्या सब्जेक्टवरती वेगवेगळ्या गोष्टीवरती खूप मोठी कंपनी असेल, कंपनीचा व्हास्टनेस पाहून काय केलं जातं की वेगवेगळ्या पर्सनची नियुक्ती त्या ठिकाणी केली जाते, आणि त्याच्यासाठी वेगवेगळ्या कमिट्या पण काय केल्या जातात, तयार केल्या जातात, आणि एखाद्या प्रॉब्लेमवरती स्टडी करून तो प्रॉब्लेम सोडवण्यासाठी जो स्टडी केला जातो त्याचा समावेश या रिपोर्ट्स बाय कमिटीजमध्ये येतो. नेक्स्ट पॉइंट आहे ते सबमिट देअर सजेशन्स अँड रेकमेंडेशन्स इफ एनी थ्रू देअर रिपोर्ट्स. कमिटीच्या रिपोर्ट्समध्ये, रिपोर्ट्स बाय कमिटी यांचं काय काम असतं? ते सबमिट देअर सजेशन, त्यांच्या सजेशन ते सुचवतात. रेकमेंडेशन्स म्हणजे त्यांच्या काही शिफारशी असतील, काही चांगल्या गोष्टी असतील, वाईट गोष्टी असतील कंपनीच्या कामासंदर्भात, वर्कर संदर्भात, तर त्या रिपोर्टमध्ये त्यांना सादर करावे लागतात. मग तेच रिपोर्ट्स बाय कमिटीजमध्ये त्याचा समावेश होतो. आणि नंबर 3 आहे बघा, ऑन द बेसिस ऑफ द नेचर ऑफ रिपोर्ट्स. म्हणजे आपण रिपोर्ट्सचे जे काइंड पाहतोय त्याच्यामध्ये इनफॉर्मल काइंडमध्ये पॉईंट नंबर 3 आहे ऑन द बेसिस ऑफ द नेचर ऑफ रिपोर्ट्स. नेचर म्हणजे काय? स्वरूप. रिपोर्टच्या स्वरूपावरती डिपेंड काही रिपोर्ट असतात. नंबर 1 इज रुटीन रिपोर्ट्स. Any person which is presented at a regular interval in the routine business is called a routine report. म्हणजे एका वाक्यासाठी किंवा मॅच द पेअर, फिल इन द बँकसाठी सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की रुटीन रिपोर्ट कशाला म्हणतात. तर काय आहे रुटीन रिपोर्ट? एनी रिपोर्ट विच इज प्रेझेंटेड ॲट अ रेग्युलर इंटरव्हल. नियमित अशा प्रकारचा जो काही इंटरव्हल असतो, आणि त्या इंटरव्हलच्या दरम्यान रुटीन, रोजचं रुटीन, बिझनेसच्या कामामधलं जे रोजचं रुटीन आहे, रोजच्या रुटीनच्या वरती रोज रोज रिपोर्ट सादर करणं, तर त्यालाच आपण काय म्हणतो? रुटीन रिपोर्ट असं म्हणतो. म्हणजे थोडक्यात आज काय झालं दिवसभरामध्ये याचं जे प्लॅनिंग असतं, नियोजन असतं, त्याचा एक रिपोर्ट लिहिणं, तर त्याला रुटीन रिपोर्ट असं म्हणतात. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा प्रोग्रेस रिपोर्ट. व्हॉट इज प्रोग्रेस रिपोर्ट? दिस डील्स विथ डिस्क्रायबिंग अँड असेसिंग द प्रोग्रेस.
याच्यामध्ये काय असतं, डिस्क्रिप्शन असतं. असेसिंग द प्रोग्रेस मेड बाय द कंपनी ड्युरिंग अ पर्टिक्युलर पिरियड. ड्युरिंग अ पर्टिक्युलर पिरियड म्हणजे काय, एखाद्या महिन्यामध्ये, 2 महिन्यात, 6 महिन्यामध्ये कंपनीनं काय असेस केलंय किंवा काय कंपनीमध्ये कमी जास्त झालंय याच्या संदर्भात जो रिपोर्ट बनवलेला असतो तर त्यालाच आपण प्रोग्रेस रिपोर्ट असं म्हणतो. नेक्स्ट वन इज एक्झामिनेशन रिपोर्ट्स. These are specially commissioned to cover important events. These are prepared through the investigations. म्हणजे बघा, एक्झामिनेशन रिपोर्ट हे कशाच्या रिलेटेड असतात, तर टू कव्हर इम्पॉर्टंट इव्हेंट्स. काही इम्पॉर्टंट इव्हेंट असतील, त्या इम्पॉर्टंट इव्हेंट कलेक्ट करणं. दीज आर प्रिपेअर्ड थ्रू द इन्व्हेस्टिगेशन्स. आणि वेगवेगळं इन्व्हेस्टिगेशन म्हणजे एक ठराविक डिपार्टमेंट आहे किंवा एक्झाम डिपार्टमेंट आहे, एक्झाम कधी आहेत, काय आहेत, क्वेश्चन पेपर असतील, आन्सर पेपर असतील, ह्या सगळ्या गोष्टीवरती ज्या वेळेला काय करावं लागतं, चौकशी करावी लागते किंवा ते जे रिपोर्ट आहे तर ते लिहून ठेवले जावं लागतात, तर त्याला आपण एक्झामिनेशन रिपोर्ट असं म्हणतो. त्यानंतर नेक्स्ट वन आहे रेकमेंडेशन रिपोर्ट. रेकमेंडेशन म्हणजे काय, शिफारस करणं. शिफारस म्हणजे काय, की तुम्ही हे केलं पाहिजे, या ठिकाणी असं केलं पाहिजे, हे जे सजेशन केलेलं असतं तर त्याला आपण रेकमेंडेशन रिपोर्ट असं म्हणतो. दिस रिपोर्ट इज जस्ट लाईक अ एक्झामिनेशन रिपोर्ट बट इट एंड्स विथ द रेकमेंडेशन फॉर द पर्टिक्युलर प्रॉब्लेम. म्हणजे पर्टिक्युलर प्रॉब्लेमवरती काहीतरी सजेस्ट करणं याला रेकमेंडेशन रिपोर्ट असं म्हणतो. आणि लास्ट वन इज स्टॅटिस्टिकल रिपोर्ट. दिस इज अ मोर रिलायबल फॉर्म ऑफ रिपोर्ट. रिपोर्टचं सगळ्यात खरं स्वरूप म्हणजे काय, तर स्टॅटिस्टिकल रिपोर्ट असतात. इट इज बेस्ड ऑन स्टॅटिस्टिकल अँड फायनान्शियल डाटा. किंवा कुठलाही कारभार पहा, एक्झाम असू द्या, कंपनीचं असू द्या, एज्युकेशन असू द्या, कुठंही पैसा लागतोच आणि त्या पैशाचा हिशोब ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. कारण त्याच्यावरतीच कंपनीचा फायदा, तोटा, नुकसान, नफा सगळं डिपेंड असतं. आणि म्हणून स्टॅटिस्टिकल रिपोर्ट हे खूप इम्पॉर्टंट असतात. दॅट इज वाय स्टॅटिस्टिकल रिपोर्ट्स कम्स अंडर ऑन द बेसिस ऑफ द ऑन द रूट ऑन द बेसिस ऑफ द नेचर ऑफ रिपोर्ट्स. ह्या घटकामध्ये त्याचा काय होतो, समावेश होतो. इन दॅट वे these factors come under the topic on the basis of the nature of reports. In that way, in this video, I have taken a question, explain the various types of report. रिपोर्टचे वेगवेगळे प्रकार एक्सप्लेन करा. तर त्यामध्ये बघा, आपण पहिला प्रकार पाहिलेला आहे ऑन द बेसिस ऑफ ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर. त्याच्यामध्ये त्याचे 2 भाग आहेत, फॉर्मल रिपोर्ट. फॉर्मल रिपोर्टमध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश असतो, तर स्टॅच्युरी रिपोर्ट, की जे कायद्याला धरून असतात. सेकंड पॉईंट आपण पाहिलाय नॉन स्टॅच्युरी रिपोर्ट, की त्याच्यामध्ये कायद्याला धरून ते नसतात. त्यातलेही पॉईंट आपण एक्सप्लेन केलेले आहेत. आणि त्यानंतर फॉर्मल रिपोर्टचा प्रकार आपण पाहिलेला आहे, इनफॉर्मल. आणि या इनफॉर्मल रिपोर्टमध्ये सुद्धा आपण काय पाहिलेलं आहे, तर फॉर्मल रिपोर्टचे काही भाग आणि पॉईंट आपण पाहिलेत. आणि इनफॉर्मल रिपोर्टमध्ये कोणत्या घटकांचा समावेश होतोय तर त्याचेही पॉईंट आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर बघा, परीक्षेमध्ये प्रश्न किती मार्काला आहे या गोष्टीचा विचार करूनच प्रश्नाचं उत्तर लिहायचंय. तर 5 मार्काला प्रश्न असेल तर एवढं सगळं उत्तर लिहित बसायची गरज नाही. तुम्ही तुमचं स्किल बघायचे, तुमच्या स्किलनुसार जे महत्त्वाचे पॉईंट आहेत तर ते प्रश्नामध्ये तुम्ही लिहायचे आहेत. आणि महत्त्वाचे पॉईंट त्या ठिकाणी येणं खूप गरजेचं असतं. खूप सगळं एक्सप्लेनेशन करण्यापेक्षा महत्त्वाच्या पॉईंटवरती 1-2 ओळी उत्तर लिहून मार्क्स, किती मार्काला प्रश्न आहे त्याचं स्टडी करूनच तुम्ही प्रश्नाचं उत्तर काय करायचे, लिहायचे. ओके. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. तर प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, जे हुशार स्टुडंट आहेत, सेमिस्टर चालू होण्याच्या अगोदरच निवांत जर तुम्ही हे व्हिडिओ ऐकले तर तुमचा अभ्यास अगोदरच होऊन जाईल. आणि ज्या वेळेला तुम्ही लेक्चर अटेंड कराल तर त्यावेळेला व्हिडिओ ऐकल्यामुळे खूप छान माहिती तुम्हाला, लेक्चर खूप छान तुम्हाला समजू शकतं. तर त्यामुळे प्लीज लिसन दॅट व्हिडिओ केअरफुली अँड प्लीज कमेंट मी whether my teaching is good or bad, or comment what you want. Thank you.